सगळ्या रानातली आता मेथीची ही भाजी आता उगवते त्या, म्हणून आज मी तुम्हाला मेथीचं मुटकं करून मी तुम्हाला दावणार आहे. असं मेथीचं जर मुटकं केलं तर हे पावसाळ्यात खायला चवीला चांगले लागतात. जर बाळाशनेसुदी जरा तिखट कमी करा घालायचं आणि जरा बाळाशनेसुदी मुटकं हातात खायला दिलं तर हिंडत फिरत बाळ खायची. आता ह्या काही मेथीची भाजी खळा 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 धुतल्या आणि आता ही बारीक मी चिरून घेतल्या. आता एक वाटी कारदुंदळ्याचं पीठ घालायचं. आता गव्हाचं पीठ अर्धी वाटी घालायचं. आता एक वाटी बाजरीचं पीठ घालायचं. अर्धी वाटी हरभऱ्या डाळीचं पीठ घालायचं. आता चार पिठं घालून मुटकं केलं की चवीला लागते ती. चवीसाठी आता मीठ टाकून घेऊया. वावा जरा घातला की पाट गॅस धरत नाही, पाट फुगत नाही, म्हणून हे आता वावा घालायचा. आता ही लसणाच्या पासापुड्या आता बारीक करून घालायच्या. आता एक चमचा हळद घालायची. आता आमची घरची चटणी एक अर्धा चमचा. चटणी घालायची नसली तर खरडा करून त्याच्यात घातलं तरी बी मुटकं चवीला लागतात पोरानं. एक चमचा जिरं टाकून घेऊया. सगळं आता ही कालवून घ्यायचं बघा. आता सगळं ही कालवून घेतलं म्हणजे मसाला सगळ्याला लागतो या चांगला. जरा जरा पाणी घालून मळायचं. लय पातळ करायचं नाही, लय घट करायचं नाही. लय पातळ जर केलं तर मुटकं चांगलं होत नाही ती, आणि लय घट करायचं नाही मग उकडत नाही ती चांगलं. मग घट केलं की असं ह्यो काही असं घट मळून घ्यायचं. ह्यो काही असं मळून ठेवायचं. एक 10 मिनिटं ठेवायचं मळून म्हणजे मग चांगलं होतं आहे पीठ. आता मी का नाही ही आता मेथीच्या भाजीचं जर मुटकं करायला लागलो तर सगळ्या भाज्या मेथीची आता करून दावायला लागली. तसं चिरगुळीची भाजी की नाही तिचं मुटकं होत्यात. घोळ्याच्या भाजीचं बी मुटकं. आता ऊसाच्या पाल्याचा धुवून मी आता ह्याच्यात आतूर घातला. या आता ही पीठ मळून 10-15 मिनिटं झाले. पीठ चांगलं कसं भिजलंय. आता मुटकं कराय घ्यायचं. थोडस हाताला तेल लावायचं म्हणजे पीठ चिटकत नाही. असं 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 करून घ्यायचं काय. आणि असं उठवायचं बोट. हे काही अशा आपली बोटाच्या शिरा उठल्या की ह्याला मुटकं म्हणते. आणि ह्याच्यावर उकडत ठेवायचं. लय जाड पण करायचं नाही, लय पातळ पण करायचं. बोटान दाबले का नाही असं धरून की अशा शिरा उठत्या. खालनं वापा या लागल्या. खालनं वापा या लागल्या पाण्याला की वर मुटकं ठेवायचं. आता ह्या मुटक्याला 5 मिनिटं झाकून ठेवायची. 5 मिनिटं झाकून ठेवलं का नाही परत वरचं झाकण काढायचं. आणि पाण्याचा शितोडा द्यायचा थंड पाण्याचा. आणि परत दुसरं मुटकंही त्याच्यावर ठेवायचं म्हणजे एकामेकाला चिटकत नाही. आणि आत्ता जर एक खालचा थर ठेवला आणि दुसरा परत ठेवला तर एकमेकाला चिकटते. ती काढताना पण निघत नाही, शिजताना व्यवस्थित नाही. 5 मिनिटात का नाही तोपर्यंत ती घट्ट झालेला असतात मुटकं, म्हणून एकमेकाला चिटकत नाही. आता भरपूर लोक मला विचारतात काकू ऊसाचा पाला नसला तर आम्ही कशा वापलायचं उकडून घ्यायचं. तर आपली मोदक पात्राची तर चाळणी सगळ्या घरात नाही असते. मोदक पात्रात चाळणीला खाली तेल लावायचं आणि त्याच्यावर कुठलं पण पदार्थ उकडीचं असू दे, ठेवलं तर पण उकाडते. काही ऊसाचाच पाला लागतंय असं पण काही नाही. आता आपल्याकडं पुराण वाटपीच्या चाळणी निघाल्या त्या पत्र्याच्या असं, त्याच्यात सुद्धा ती उकाडलं तरी पण चालतंय. त्याला असं साधारण तेल पुसायचं आणि त्याच्यात पण उकाडलं तरी पण चांगलं उकाड. आता हे बघा कसं घट्ट झालंय. आता ह्याच्यावर पाण्यात शितोडं द्यायचं आणि दुसरा थर लावायचा असा. आणि ह्याच्यावर आता दुसरं ठेवायचं म्हणजे ह्याला चिकटत पण नाही आणि त्याच्याबरोबर हे उकाडलं जाते. डबल डबल आपलं काम वाचतंय. आता तुम्ही म्हणचेला आधी ठेवल्याला जास्त उकडल आणि आता ठेवल्याला कमी उकडल तसं काय नसतंय. ती उकाडतंय व्यवस्थित.
मुठक काय उकडायला वेळ लागत नाही, एक 10-15 मिनिटात मुठक उकाडते। आता 10-15 मिनिट झाल्यात ह्याला दोन थर देऊन, आता आपण उकाडल्यात का बघू। येऊ का हे मुठक उकाडलं की हे घट्ट होऊन पेटी येते, मग आपण समजायचं की मुठक उकाडले, खालचा वरचा थर चांगला उकाडला। आता हे बघा एकमेकाला चिकटला नाही है का, म्हणून थोडं वरचा थर घालायच्या अगोदर एक 5 मिनिटे ह्याला उकडून द्यायचं आणि पाण्याचा हपका मारायचा आणि दुसरा थर ठेवायचा। आता आपण मुठकं उकडून घेतल्यात आणि आता तव्यात शिजली का नाही जिरं मोहरी टाकून तळून घेतलं तरी बी चालतंय, नाहीतर नाही तळलं तरी बी घ्यासंगट खाल्लं तरी बी तसं चालतंय। आता तव्यात एक पळी तेल ओतलंय, मुठकं आपण फोडणी टाकायचं, एक चमचा जिरं टाकायचं, मोहरी एक चमचा जिरं, फोडणी आता सगळीकडे पसरायच्या। आता एक ह्यात सोडायचं। आता लिंबू मी तसंच खायला ठेवणार आहे, लिंब फुडणे टाकणार। असं व्यवस्थित खरपूस त्याला चांगलं भाजून घ्यायचं। हे कसं भाजलंय असं, आता आपण काढून घ्यायचं ह्याला। आता ही दोन प्रकारची मी मुठकं केल्यात, ही उकडून घेतल्यात आणि ही उकडून परत आणि तेलात तळल्यात। आता हे बघा आतपर्यंत चांगलं उकाडलेत आणि हे पण बघा चांगलं तळल्यात आतपर्यंत। येऊ काय आता उकाडलेलं मुठकं दह्याबरोबर खाल्लं तर पण चालतंय, आणि उकडून मी तेलात तळल्यात का नाही की चारच्या टायमाला चहा बरोबर खायला लई चांगलं लागते। एक घास मुटक्याचा एक घोट चहाचा असं खाल्लं का नाही, तोंडात असं जरा तिखट गोड लय चांगलं लागतंय खायला।